नमस्कार. निकिता रंगोली आर्ट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणेच आज देखील तुमच्यासोबत दोन अतिशय सुंदर आणि पटकन होणाऱ्या रांगोळ्यांचा व्हिडिओ शेअर करत आहे. रोजच तुमच्यासोबत मी नवीन अशा छान छान रांगोळ्यांचे व्हिडिओ शेअर करत असते. कधी बॉर्डर रांगोळ्या असतात एका व्हिडिओत, कधी एक गोलाकार आणि एक बॉर्डर, किंवा कधी दोन बॉर्डर, कधी तिघी बॉर्डर, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्यांचे व्हिडिओ शेअर करत असते. तसंच आजच्या देखील व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन अतिशय सुंदर अशा रांगोळ्यांचा व्हिडिओ शेअर करते. तर आजच्या ज्या व्हिडिओमध्ये दोन रांगोळ्या आहेत, त्यातील पहिली जी रांगोळी आहे ती सुंदर अशी वेगवेगळ्या रंगांचा वापर करून सुंदर अशी छोट्याशा फुलाची रांगोळी आहे, जी आपण दारात, उंबरठ्यात कुठेही काढू शकतो आणि विशेष म्हणजे पटकन होणारी आहे आणि सुंदर असा नवीन काहीतरी लुक देणारी आहे. नक्कीच ओरिजिनल बघितलं तर असं फूल नक्कीच नसतं, पण आर्ट म्हटल्यावर आर्टमध्ये आपण काहीही करू शकतो. किंवा कला म्हटली म्हणजे कलेवर आपण कुठल्याही प्रकारचं आर्टिफिशियल फ्लॉवर्ससारखं आपण रांगोळीमध्ये कुठल्याही प्रकारचं कलात्मक काम असं करू शकतो. तसंच आजच्या रांगोळीच्या फुलाबद्दल आहे. आजच्या फुलामध्ये मी वेगवेगळ्या रंगांचा वापर करून एक सुंदर असं फूल बनवलेलं आहे आणि खरंच ते दिसायला इतकं सुंदर दिसत होतं ना. तर आजची जी पहिली रांगोळी आहे ती छोटीशी आहे आणि पटकन होणारी आहे, आणि दुसरी जी रांगोळी आहे ती सुंदर अशी बॉर्डर रांगोळी आहे. ती पण खूप छान आहे, वेगवेगळ्या रंगांनी बनवलेली आहे, अतिशय आकर्षक दिसते. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.